sicura urbanista. Non c'è senza it's a proud work. I love the camera work, the locations. So that's what new projects. I got the picture. Probably like. फर्स्ट ऑफ ऑल मी तुमचे टीमच मस्त कंग्रॅच्युलेट करला इष्टपडटा आमकां इट्स व्हेरी प्राऊड मोमेंट आमकां आमच्या जातीन फर्स्ट मूवी करता सर सो आय एम रियली प्राऊड ऑफ द टीम आगे वो त्या करलें ह्या करलें म्हणून सांगता ह्या पॅशनेट म्हणून आमकां सर तास मी कंग्रॅच्युलेशन सांगता आणि थँक्यू सांगता आमच्या कम्युनिटीस इतले चुकोट एक मूवी दिल्ले सर मस्त प्राऊड आमकां आसा आणि रोहन माझे भावोजी आय एम रियली प्राऊड ऑफ हिम मस्त चुकोट एक्टिंग केल्सने आणि सुहान हो सो आय एम रियली प्राऊड ऑफ दॅम अँड आणि कसं म्हणताना मी अगेच कोण कोण असं येऊन मूवी बघून साध्य असं त्यांनी येऊन बघा आमचे कम्युनिटीचे प्रतिभेस प्रोत्साह देवा आणि मूवी ऑनलाईन केल्या बघ्या वेट करणं येऊन एक अगेच सपोर्ट करा म्हणून मी इच्छा पुनच नमस्कार ॲक्च्युली मी हा मूवी इतला लायक असताना एक्सपेक्ट केलं नाही त्या बट पुरातन सांगत होते आमच्या संसार मूवी भारी लायक चलत असा स्टोरी लायक असा स्टार्टिंगच हास येतो मागीर रडयतो म्हणून तसंच होतं ॲक्च्युली सो ओवरऑल मस्त इष्ट झाल्या चकोट होते आणि सीनियर all the best and Sandeep Kannada movie tarale and all the best and acting so everything like that Sandeep Kamath आणि टीम लाईक आणि पूरा म्हणजे सुपर नाईस आमच्या समाजात संवेदना विचार आहे सिनेमा ಒಂದೇ ಲಾರ್ಗೆಸ್ स्वर्गस उडेना आमचे परलेचे संसार खैर व स्वर्गस उडेना आमचे परलेचे संसार हिचे सुखस समाना मोठस मी पुरा
आमचे पोरल्याचे संसार खाई व स्वर्ग सोडला आमचे पोरल्याचे संसार हिचे सुकस समाना मोठस मी पोरा असले आणि चौकट फिल्म स्टोरी चौकटसा त्यात अतिमध्ये कॉमेडी चौकटसा त्यात टोटली रडायला यायला मला खर्ची भरतो बोला झाला पांडव म्हणजे भारी कॉमेडी होतं बट गुड फर्स्ट पिक्चर एकदम लाईक स्टार्टिंगचे रेल्लंच काय बोर म्हणून म्हणजे कॉमेडी कंपेअर टू बदल हिंदी मूवी आम्ही ठरलेलं ॲक्शन प्रत्येक ॲक्टर्स म्हणून ह्या पिक्चर केलं सर एकदम ಆರ್ಎಸ್ಎಸ್ ಸಮಾಜದ पुरा विषयाच्या ಬಗ್ಗೆ स्पष्ट संदेश देशाच्या ಬಗ್ಗೆ ಅಥವಾ नंबरला दैवाच्या ಬಗ್ಗೆ कसा नंबिके होणार आहे आणि संसार कसा लगे ಅಂತ कसा सुधारणा करून ठेवणार आहे प्रत्येक विषय आहे लाईक संसार के चित्र पूरा फॅमिली मध्ये सत्य विचार साधन ಕೆಲಸ पूरा भारी लागतं मस्त चौकट असा आणि आमच्या भाषेची मूवी पेंटिंग वगैरे मस्त आपल्या भाषेमध्ये आपल्या भाषेमध्ये संसार कुटुंब कसं असताना ಒಗ್ಗಟ್ಟನೆ ಹೆಸರು ಸಂದೇಶ मस्त लागलं फिल्म मला एक एक्सपिरियन्स मस्त 30 जणांपर्यंत पिक्चर बघितला आता आमचा तिथे पिक्चर बघितलो चाइल्डहुड पण आठवलं आणि सिनेमॅटोग्राफी पण मस्त लागलं डायरेक्शन पूरा ॲक्टिंग लागलं पांडव आणि स्क्रीन वाजायला सांगते आत्ता वाजायला स्टॉप केलं सुपर फिल्म जय आमच्या संसार
त्यांचे सर्व रिअली सुपर ऑल द बेस्ट. ಸಿನಿಮಾಟೋಗ್ರಫಿ ಅಂತೂ ರಿಯಲಿ ಕಾಮಿಡಿ ಮಂచి ಮಸ್ತ್ ಓವರಾಲ್ ಬೆಸ್ಟ್ ಅಂತಲ್ಲ ಎಲ್ಲ ಎಂಟೈರ್ ಟೀಮ್ ಬೆಸ್ಟ್. स्वर्ग सोहळे आमचे परलचे संसार खाई व स्वर्ग सोहळे आमचे परलचे संसार हिचे सुखस समाना आज आम्ही घरी कसा बोललो तसाच ओरिजिनलचा असा आम्हाला रोलमध्ये बदलपूर वगैरे गाणं ह्यांच्या मात्र ओरिजिनल काम आपल्या ह्या थिएटरमध्ये गावचं पिक्चर मात्र बाहेरचं बघितलं